शुभ सकाळ मित्रांनो, मी अंकुश आणि तुम्ही पाहता दहिवलकर ब्रदर्स मराठी यूट्यूब चॅनल. आणि मी काही दिवसांपूर्वी आपल्या CB200x ची ॲसेसरीज मागवली होती. तर ती ॲसेसरीज आज डिलिव्हरी झालं आहे आणि मोस्ट ऑफ आज दीपावली असल्याकारणाने मनपूर्वक तुम्हाला दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि चला तर मग आपण त्याची अनबॉक्सिंग करूया. चला आता आपण अनबॉक्सिंग करूया. बोल भाई, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. ती पाऊट करते. चला, तुझ्या डोळ्यात काय गेलं का? नाही. ओ बस साईड दे जरा. आणि मी अनबॉक्सिंग करण्यासाठी खूप म्हणजे मैदानात आलो आहे आणि तुम्हाला गाड्यांचा आवाज खूप येत असेल. जरा स्पेशल म्हटलं करूया अनबॉक्सिंग. मला एक बिल दाखवलं, बिल भेटलेलं आहे. हे आहे सॅडल स्टे आहे वाटतं. आणि आणि आमची सोनूसुद्धा बॉक्स खोलत मग्न झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे टॉप रॅक आहे आय थिंक. याला ओपन कर. हो, एक एक. हो वाव, मस्त पॅकिंग. आणि हे आहे टॉप रॅक. खूप हेवी आहे, क्वालिटी पण चांगली आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता. चला तर मग आपण इन्स्टॉल करू आणि मग भाऊ आपली गाडी कशी दिसते. गाईज फायनली गाडीचं टॉप रॅक आणि सॅडल स्टे इन्स्टॉल झालेलं आहे. आणि पाहू शकता तुम्ही गाडी कशी दिसते. एकदम स्पोर्ट आणि ॲडव्हेंचर लुक. गाईज मी तुम्हाला सांगेनच की हे टॉप रॅक आणि सॅडल स्टे कुठून मागवलं, कसं मागवलं आणि याची प्राईस काय आणि ॲसेसरीजमध्ये काय काय देतात ते लोक ते पण सांगेन. आणि किती दिवसामध्ये डिलिव्हरी देतात ते पण सांगेन. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही पाहू शकतात की हे कितीला आहे, कसं आहे.
असेच जर नवीन नवीन व्हिडिओ या गाडीबद्दल तुम्हाला पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा. चला, थँक्यू.